तुमचे घनिष्ठ मित्र जे असं आपण म्हणूयात की ते एका पदावर होते त्यापेक्षा, किंवा एखाद्या उद्योग समूहाचे अध्यक्ष होते त्यापेक्षा, की तुमची मैत्री कशी होती, जी तुमचे सगळेजण एक गोल्डन गँग होती तुमची, आणि त्या काळातली तुमची मैत्री आहे, तर ती मैत्री म्हणून तुमचं काय आज तुमची भावना आहे? राहुल बजाज पुण्यात कधी शिकले नाहीत, पण त्या अर्थी ते माझे वर्गमित्र होते असं नव्हे, परंतु थोडेसे समवयस्क, एक वर्ष माझ्यापेक्षा मोठे, आणि बजाज कुटुंबाचा संबंध फिरोदिया कुटुंबांमुळे आला. फिरोदिया कुटुंब माझं खूप घनिष्ठ मित्र. राहुल बजाज शिक्षण घेऊन पुण्यात आल्यानंतर त्यांच्या वडिलांनी नवलमलजी फिरोदिया, जे बजाज ऑटो बघत होते, त्यांना विचारलं की कमल नैनजीनी राहुल बजाजचे वडील, की आता राहुल शिकून आला आहे, त्याला काहीतरी आपण काम दिलं पाहिजे. तर बजाज फिरोदिया म्हणाले की बा काम काय द्यायचं, हा बजाजमध्ये बसेल, हा काम करेल इथे, आणि त्याप्रमाणे त्यांची तिथं सुरुवात झाली. त्या सुरुवात त्या मैत्रीमुळे, त्या संबंधामुळे माझी राहुल बजाजांची जवळीक आली. ती गेली 50 वर्ष आहे. पवारसाहेबांचे ते मित्र यासाठी आहेत की रामकृष्णजी बजाज, राहुल बजाजांचे काका, हे काँग्रेसचं काम करायचे. त्यांचे सगळीच कुटुंब स्वातंत्र्य लढ्यापासून एकत्र काम करत होते, आणि साहेबांनी रामकृष्ण बजाजांबरोबर काम केलेलं, त्यामुळे साहेबांचा त्यांचा कौटुंबिक संबंध आला. आणि जिथं जिथं साहेबांचा संबंध येतो तिथे थोडा बहुत प्रमाणात माझाही संबंध येतो. साहेबांच्या रूपानं राहुलच्या मी अधिक जवळ आलो, आणि जवळ आल्यानंतर मला माहीत नाही, त्यांना माझा स्वभाव आवडला, मला त्यांचा स्वभाव आवडला, आणि आमची मैत्री अशी फुलत गेली. तर त्यामुळं मग आमचे बैठका व्हायच्या, जर पुण्याला आले साहेब की कधी आम्ही काकुडेला त्यांच्याकडे जेवायला जायचो, कधी पुण्यामध्ये साहेब इथं आले तर इथं राहुल बजाजांना बोलवायचो, अशा पद्धतीने माझ्या घरी, मी इथंच राहतो साहेबांच्या बिल्डिंगमध्येच, तेव्हा अशा पद्धतीने त्यांचं माझी जवळीक झाली, आणि इतकं प्रेम एकमेकाचं वाढलं की राहुल मला धाकट्या भावासारखे मानायला लागले. तेव्हापासून ती अशी मैत्री जुळली, म्हणजे कॉलेजच्या बाहेर सुद्धा असे ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून, जेवढा उच्च पदावरचा माणूस तेवढा साधा स्वभावानी, किंवा हे जे ती मैत्री कशी त्यांनी पुढे जी तुम्ही मग अशी म्हणालात की त्यांनी खूप मदत केली, ट्रस्टच्या माध्यमातून मदत केली, आणि वेळेत ते त्यांच्या स्थिरावले, त्या म्हणजे बाहेर पडले त्या ह्याच्यातनं, की वय म्हणता किंवा आजारपण या ह्याच्यातनं, तर तो काळ त्यांचा कसा होता जो तुम्ही जवळून बघितला? ते स्मूथली त्यांना त्यांचं डेव्हलपमेंटवर अधिक लक्ष असायचं, काहीतरी नवीन करायचं, त्यामुळं त्यांनी मुलांना देखील तसं शिक्षण दिलं. संजीव बजाज आणि राजीव बजाज या दोघांनाही दिलं, म्हणजे संजीव बजाजला देखील त्यांची दूरदृष्टी अशी आहे की एकाच कंपनीमध्ये दोन मुलांना बसवणं, पुढे जाऊन काही त्यांच्यामध्ये वाद झाला तर कंपनीवर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून एका मुलाला बजाज कंपनी दिली राजीवला चालवायला, आणि संजीवला एक फायनान्स कंपनी काढून दिली. तुम्हाला आश्चर्य वाटेल की राहुल बजाजचं व्हिजन असं आहे की या फायनान्स कंपनीची सुरुवात झिरोतनं झालेली आहे, ती आज जगामधली नंबर 1ची कंपनी व्हायला चाललेली आहे फायनान्समध्ये. टू द एक्सटेंट बजाज ऑटोपेक्षासुद्धा फायनान्सची कंपनी आता कॅपिटलच्या ज्याला म्हणतात त्या ह्याच्यामध्ये जवळपास नंबर 1 आलेली आहे. तर हे जे विजन आहे आणि संपूर्ण कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणं हे फार अवघड गोष्ट आहे. म्हणजे राहुल बजाज त्यांचे बंधू आणि सख्खे बंधू, त्यांचं थोडासा कौटुंबिक वाद झाला, ते वेगळे झाले, परंतु अशी कटुता कधी निर्माण झाली नाही. त्यांचं जाणं येणं भेटणं लग्न कार्यामध्ये ते अजूनही आहे. आणि रामकृष्ण बजाज यांचे 3 मुलं या सगळ्यांना सख्या भावासारखं सांभाळणं, आणि ते सांभाळलं त्यांनी, हे फार कौतुकास्पद आहे. नाहीतर माणूस स्वार्थी होतो, कितीही मोठा असला तरी त्याला हाव सुटत नाही ना. तशी राहुल बजाजांना कधी दिसली नाही, ते पैशाच्या मागं कधी लागले नाही. केंद्रीय अर्थसंकल्पात पण त्यांचा बऱ्यापैकी मत विचारात घेतलं जायचं, कारण एक मोठे उद्योजक म्हणून, आणि त्याच्यातसुद्धा ते परखडपणे त्यांचं मत मांडत होते, की त्यांना असं फरक पडायचं नाही की सरकार कुठलं आहे. तर त्या स्वभावाविषयी त्यांचा अभ्यास होता, त्यांना आवडायचं, ते अर्थशास्त्र हा त्यांचा विषय होता. MBA होते ते याच्याने, परंतु अर्थशास्त्रामध्ये त्यांचं पारंगत. त्यांना नेहमी माहिती आहे की ज्याला बॅलन्सशीट कळतं, ज्याला अर्थसंकल्प कळतो स्वतःच्या व्यवसायातला, आणि ज्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की ते पूर्ण यशस्वी झाले. जो माणूस यशस्वी एका व्यवहारामध्ये होतो तो देशाचंसुद्धा अर्थशास्त्र सांभाळू शकतो किंवा त्याच्यावर विचार मांडू शकतो.
त्या अर्थानं त्यांचा विचार सरकार घ्यायचं आणि त्या पद्धतीने ते देत असायचे. प्रखटपणानं त्यांनी टीकाही केली. एखाद्या विषयामध्ये जर सरकारचं धोरण चुकलं असेल तर ते कधी घाबरले नाहीत. कोणाचं सरकार आहे आणि आपल्यावर त्याचा काय परिणाम याचा त्यांनी कधी विचार केला नाही. परखटपणानं मत दिलं आणि त्यांच्या ह्या परखटपणाचीच आवड सगळ्या कुठल्याही पक्षाचं सरकार येऊ त्यांना आहे. आजही नरेंद्र मोदीजी त्यांना रिस्पेक्ट देतात. पूर्वीच्याही सरकारमधले मंत्री मुख्यमंत्री तोच रिस्पेक्ट देत होते. कारण एक उद्योगपती एक फार मोठं घराणं ज्याला एक वारसा आहे, स्वातंत्र्य सेनानीचा वारसा आहे, उद्योगाचा वारसा आहे, अशा पिढीतला एक माणूस देशामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करतो आहे ही जाणीव सगळ्या सरकारांना, सगळ्या सरकारमधल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना होती. आणि म्हणूनच त्यांच्या कामाचं चीज म्हणून त्यांना पद्मविभूषण देखील दिलं गेलं. हे कॉन्ट्रीब्युशन त्यांचं आहे. याचा अर्थ सरकार आणि त्यांच्यामधला मेळ हा फार सुरेख होता. दुर्दैवाने आज ते गेलेच आणि आता हा एक मोठा आपण नेहमी म्हणतो पोकळी, ती राहणार, काय पर्याय नाही.